नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। पावसाला सुरुवात झालेली आहे आणि गरमागरम काहीतरी खायला मिळालं तर किती बरं वाटतं आहे। आज आपण बनवतो आहे चणाडाळीचे कुरकुरीत असे वडे। हे बघा, चणाडाळ आपण 3 तास भिजवून घेतलेली आहे। 1 वाटी चणाडाळ होती ही, ह्याची डब्बल झालेली आहे, 2 वाट्या चणाडाळ झालेली आहे। आपण झटपट सुरुवात करूया। आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये ही चणाडाळ टाकूया। ह्यातलं पाणी आपण पूर्णपणे काढून टाकलेलं आहे। हे बघा, आपल्याला थोडीशी चणाडाळ बाजूला ठेवायची आहे आणि बाकी पाणी न टाकता जाडसर वाटून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपण डाळ वाटून घेतलेली आहे। जास्त बारीक असं नाही केलेलं आहे, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे। आपण हे काढून घेऊया एका बाउलमध्ये। हे बघा, आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि मगाशी जी आपण डाळ थोडीशी बाजूला ठेवली आहे तीही टाकूया। आपण त्यामध्ये 1 मीडियम आकाराचा कांदा एकदम असा बारीक चिरून घेतला आहे तो टाकूया। इथे आपण हिरवी मिरची एकदम बारीक चॉप करून घेतले ती टाकूया। इथे आपण 1/2 इंच आलं बारीक चॉप करून घेतलं आहे ते टाकूया। कोथिंबीर घेतले बारीक चिरून ती टाकूया। इथे आपण कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे तो टाकूया। 1/2 चमचा हळद टाकूया। थोडंसं जिरं टाकूया आणि सर्वात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे। छान असं एकजीव करून घेऊया। हे बघा, छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। तुम्हाला जर का हे सकाळी बनवायचं असेल तर संध्याकाळच्या वेळेला असं मिश्रण तयार करून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि सकाळी झटपट असे वडे तळून घ्यायचे, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि वडेही गरमागरम खायला मिळतात। हे बघा, छान मिश्रण आपलं तयार झालेलं आहे। आता आपण ह्याचं वडे तयार करून घेऊया, वडे बनवायला सुरुवात करूया। हे बघा, एवढा असा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि एका हातामध्ये असा गोलाकार फिरवायचा आहे आणि नंतर दुसऱ्या हाताच्या मध्यभागी ठेवून थोडंसं याला प्रेस करायचं आहे आणि साईडच्या कड्या, हे बघा, असं गोलाकार आपल्याला फिरवायचं आहे। आपल्याला ज्या साईजचा वडा हवा आहे त्या साईजचा आपल्याला वडा तयार करायचा आहे। हे बघा, आपण एका प्लेटमध्ये ठेवूया। आणखीन एक दाखवते, हे बघा, असं थोडंसं प्रेस करायचं आहे। हे बघा, लाडू जसा बनवतो तसा आपल्याला लाडूसारखा करायचा आहे आणि दुसऱ्याच्या हाताच्या मध्यभागी ठेवून थोडासा आपल्याला हलकासा प्रेस करायचा आहे आणि असं आपल्याला गोल फिरवायचं आहे। हे बघा, अगदी झटपट होतात वडे आणि चवीलाही छान लागतात। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। हे बघा, या प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेऊया। हे बघा, छान आपले वडे बनून झालेले आहे। आता आपण याला तळून घेऊया। या ठिकाणी आपलं तेल छान गरम झालेलं आहे, एकदम कडकडीत। आता आपण गॅस मीडियम करून घेऊया। मीडियम गॅसवरती आपल्याला वडे तळायचे आहेत।
ह्यामध्ये अलगत असा वडा सोडूया. मीडियम गॅसवरती तळल्याने आतपर्यंत वडे तळले जातील. एका साइडने ब्राउन रंग झाला की आपण त्याला फिरवून घेऊया. तीन मिनिटं झालेली आहे एका साइडने फ्राई करून. आपण दुसरी साइड फिरवून घेऊया. हे बघा छान ब्राउन रंग आलेला आहे. आपण दुसरी साइडही याप्रमाणे ब्राउन रंगावरती तळून घेऊया. तळून झालेले आहे. आपण याला काढून घेऊया. हे बघा कुठेही तुटलेले नाही आहे आणि छान कुरकुरीत झालेले आहे. आपण याला प्लेटमध्ये ठेवूया. दुसरी बॅच आपण तळून घेऊया. या प्रकारे आपण सर्व वडे तळून घेऊया. आपले इकडे चणाडाळीचे वडे छान तळून झालेले आहे आणि आपण जी चणाडाळ अख्खी टाकलेली ही बघा प्रत्येक वड्यावरती छान दिसते. या प्रकारे तुम्ही बनवून बघा आणि आपला फेमस मालवणी कट्टा पाहत रहा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या प्रकारे वडे तुम्ही करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.